पुरणपोळीच्या पुरणाचं आपण साहित्य बघूया आणि पुरण कसं करायचं ते. त्यासाठी मी ह्या पेल्याने 3 पेले डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये 6 पेले पाणी घातले आणि बघा त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. दुप्पट पाणी घेऊन मी ही डाळ 4 शिट्या कुकरला 4 शिट्या केल्या तर शिजून घेतली. बघा डाळ चांगली शिजली आहे बघी. आता मी हे गाळून घेणार आहे आणि हे उरली जास्तीचं पाणी आहे त्याची आपण काय करतो कटाची आमटी करतो. थोडं जास्त पाणी झालं तरी चालेल त्याची कटाची आमटी करायची आहे. आणि ते पुरण करण्यासाठी आपल्याला हे बघा ही डाळ कुकरमध्ये पटकन शिजते बघा. 4 शिट्या केल्या की चांगली फुटून येते बघा ही. आणि आपण ज्याला गॅसही कमी लागतो आणि टोपाच केलं तर त्याला गॅस जास्त लागतो. तर आपण हे तर काय करायचं आहे जास्तीचं पाणी हे आपण गाळून घेऊन त्याची कटाची आमटी करणार आहोत. आणि मग उरलेली डाळ आहे त्याच्यामध्ये हे मी 300 ग्रॅम गूळ घेतले. हा सुंठ घेतली. ही सुंठ मी त्या किसणीवरती मी किसून घेणार आहे. आणि हे अर्ध जायफळ हे आणि थोडीशी वेलची घालणार आहे ह्याच्यामध्ये. अर्ध जायफळ पूर्ण लागणार. अर्ध जायफळ आणि ही सुंठ कारण ह्याला हे डाळ असल्यामुळे चण्याची डाळ आपल्या पोटाला काही त्रास होऊ नये म्हणून आपण ही सुंठ आणि जायफळ ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि त्याच्यावरती मी ही डाळ आहे ती गाळून घेतली. की जादाचं पाणी हे सगळं खाली राहील आणि डाळीतलं पाणी सगळं निघून गेलं की आपण काय करायचं त्याच्यापासून मग पुरण बनवायचं. डाळ गाळून घेतली ना. बघा डाळ सगळी आपण गाळून घेतली आहे. हे पाणी आहे त्याच्यामध्ये थोडीशी ही चण्याची डाळ घालणार आहे आणि त्याची मग कटाची आमटी बनवणार आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी मी चण्याची डाळ ह्या पाण्यामध्ये घालते. आता 1 चमचा मी डाळ ह्या पाण्यामध्ये मी ठेवली आहे बघा आमटी करण्यासाठी. आता ही डाळ आहे आपण काय करूया ह्याच्यामध्ये गूळ घालून सुंठ वेलची आणि जायफळ घालून शिजून घेऊया. त्यासाठी मी ह्या कुकरमध्येच हे शिजवणार आहे. आता मी गॅस चालू करतो. त्याच्यामध्ये हे 300 ग्रॅम गूळ घालते. लगेचच घालायचं आणि नंतर मग ढवळून ते शिजत ठेवायचं. आपल्याला जास्त गोड हवी असतील पोळ्या तर थोडी आणि जास्त घातलं तरी चालेल. हे डाळ आणि गूळ हे मिश्रण आपण ह्या एकत्र चांगलं मिक्स करून घेऊया. गूळ वितळेपर्यंत. बघा गूळ आणि मी चणा डाळ गूळ वितळत आहे तर ह्याच्यामध्ये मी 4 चमचे साखर घालणार आहे कारण ती गूळ आणि हे एकजीव होतं चांगलं. त्यासाठी मी हे 4 चमचे साखर घातली आहे. नाही घातली तरी चालते पण मी पूर्वीपासून घालते त्यामुळे मी ह्याच्यामध्ये डाळीमध्ये ही साखर घातली आहे. आता हे पटकन काय होईल गूळ वितळलं की नंतर मग आपण वेलची जायफळ आणि सुंठ हे घालायचं. गूळ अजून विरघळायचं आहे. ते विरघळून होईपर्यंत मी इकडे काय ते त्याच्यामध्ये पुरणपोळीसाठी लागणारं पीठ भिजून घेते. त्यासाठी मी हे 2 चमचे मैदा घेणार आहे. 2 चमचे मैदा हे 2 चमचे मैदा आणि 1 चमचा गव्हाचं पीठ. हे 2 चमचे मैदा घेतलं आहे आणि हे 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे सगळं आता मी एकजीव करणार आहे. याच्यामध्ये मीठ घालणार आहे. आता ह्या पिठामध्ये आपण चवीप्रमाणे मी ह्याच्यामध्ये 1.5 चमचा मीठ घालते आणि 2 चमचे तेल घालून हे सगळं तेल आपण ह्या पिठाला लावून घ्यायचे. सगळ्या पिठाला आपण हे तेल लावून घ्यायचं चांगलं लावून घ्यायचं आणि नंतर थंड पाण्यातच हे पीठ आपण काय करायचं आहे जे भिजवून ठेवायचं आहे. जास्त घट्ट नाही एकदम मऊ पण नाही. नंतर ते 1-1.5 तास झाला की पीठ ते आपोआपच मऊ होतं. हे असं चांगलं एकजीव होईपर्यंत शिजून घ्यायचं ना. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून पीठ आपण चांगलं भिजवून घ्यायचं. हे चांगलं भिजवून आपण 1-1.5 तास ठेवायचं. हे चांगलं पीठ ते फुलून येतं.
आणि माझ्या पुरणपोळ्या सुद्धा मऊ होतात. चांगलं असं मळून घ्यायचं पीठ आपण, चांगल्याचा गोळा करून ठेवायचा आणि ह्याला वरून थोडंसं तेल लावायचं आणखी. बघा, जास्त पातळी नाही जास्त घट्टही नाही, असं भिजून एकजीव चांगलं करून आपण हे पीठ ठेवून देऊया. ह्याला थोडंसं तेल लावते बाहेर. मग आता हे पीठ मी असं झाकून ठेवते. डाळीमध्ये गूळ चांगलं वितळून गेलेलं आहे. आता मी याच्यामध्ये सुंठ किसून घालते, जायफळ, जायफळ पावडर असेल तरी चालेल ना? हो, जायफळ पावडर पण चालेल, पण मी ते जायफळच घालते किसून. आता सुंठ किसते. तरी सुंठ आणि जायफळ पाव चमचा असेल ना? होय, एक छोटा चमचा. छोटा चमचा. त्याने पोटाला काही त्रास होत नाही आपल्याला. पुरणपोळी खाली की आपला गॅस वगैरे होतो, तो सुंठ आणि जायफळ घातल्यामुळे त्याला त्रास होत नाही. आणि वेगळा छान असा सुवास येतो चांगल्याचा. म्हणून मी अर्ध घातली ही. आता मी हे एक छोटी चमचावर मी वेलची पावडर घालते. आता हे मिश्रण आपण चांगलं ढवळून घेऊया. हे बघा, चांगलं एकजीव झालेलं आहे, अजिबात खाली लागलेलं नाही. आणि मग ह्या चाळणीवर मी त्याचं पुरण तयार करून घेणार आहे. म्हणजे थंड झाल्यावर हे चाळणीवरती आपण या चाळणीवरती पुरणाची चाळणी बोलतात, याच्यावरती घासून हे पुरण तयार करायचं. पुरण डाळ तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आणि थोडा वेळ 5-10 मिनिटाची वाफ जाईपर्यंत आपण ह्याला थंड होऊ द्यायचं. आणि नंतर साधारण गरम, आपल्या हाताला सोशील एवढं गरम असतानाच काय करायची, त्याचं पुरण तयार करून घ्यायचं आहे. एकदम थंड नाही करायचं. एकदम थंड नाही करायचं, किंचित धगधगीत असताना. आपलं हे पुरण आता बऱ्यापैकी थंड झालंय. बघा, चांगलं सुकवत झालंय. आता ह्या चाळणीवर एका टोपामध्ये अशी चाळणी ठेवायची आणि त्याच्यावर हे पुरण घालायचं. थोडं थोडं घालून हे हाताने सुद्धा असं होतं बारीक. बघा, हे असं करायचं. किंवा गरम, आता जास्त गरम नाही, म्हणजे हाताला सोचवणं इतकं आहे, त्यामुळे असं हे बारीक करून घ्यायचं. थोडं थोडं घेऊन असं बारीक करून घ्यायचं. गरम वाटत असेल आपल्या हाताला तर आपण पेल्याने सुद्धा असं हे बारीक करू शकतो. पेल्याने लवकर होईल, पण भांडी भरायची म्हणून मी हाताने दाखवत होते. बघा, असं थोडं थोडं घेऊन हे मिश्रण घेऊन याचं आपण पुरण करायचं. तुम्ही खाली बघू शकताय. बघा, एकदम बारीक पुरण आहे. या पद्धतीने आपण हे लवकर ह्या चाळणीवरती लवकर होतं. काय काय लोक मिक्सरमध्ये सुद्धा करतात किंवा पुरण यंत्र असतं, त्या पुरण यंत्रामध्ये सुद्धा पुरण केलं जातं. पण आता ही नवीन निघाली आहे चाळणी, त्याच्यावरती हे पटकन होतं. बघा, तुम्ही बघू शकता खाली किती बारीक एकदम पुरण झालं. हे थोड्या वेळाने घट्ट होतं आणखी, नंतर मग सुकत जातं, घट्ट होतं. सुकत जाईल तसं घट्ट होत जाते. आणि ह्याच्यावर ह्या चाळणीवरती पटकन पुरण तयार होतं. पण ते एकदम पण सुकं नको व्हायला ना, मऊ पाहिजे जरा, म्हणजे पोळी पण चांगली लाटली जाते. घट्ट असेल तर पोळी लाटायला आपल्याला त्रास होतो. ह्या चाळणीवर बारीक केल्यामुळे जरासं डाळीचा कण राहत नाही, आपली पुरणपोळी फुटत नाही, एकजीव होऊन येतं. हे ह्या चाळणीतून होतं, त्यामुळे त्या पुरणपोळी फुटण्याचा प्रश्न येत नाही. चांगल्या पुरणपोळ्या होतात. हे बघा, हे आपलं पुरणपोळीचं पुरण तयार आहे. हे बघा, व्यवस्थित झालं आहे, चांगलं मऊ झालं आहे. जरासुद्धा डाळ दिसत नाही, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. बघा, आता पीठ भिजून ठेवलंच आहे. आपण ह्याच्या थोड्या वेळ पुरणपोळ्या करायला घेऊया. आता मी ह्यातलं थोडंसं पुरण मी काढून ठेवणार आहे, कारण मला तर देवाला नैवेद्यासाठी तर करणार आहे थोड्याशा पोळ्या. आणि आपल्याला हे पूर्ण असं फ्रीजमध्ये राहू शकतं केलेलं. मग कधी पण आपण गव्हाचं पीठ भिजवून त्यापासून पोळ्या करू शकतो. चपाती करणार त्यावेळेला
चपाती करण्याऐवजी त्या पिठामध्ये आपण हे पुरण भरून पुरणपोळीसुद्धा करू शकतो. त्यामुळे हे थोडंसं पीठ मी काढून ठेवणार आहे आणि बाकीच्या पिठाच्या मी पुरणपोळ्या बनवणार आहे. याच्यामध्ये 2-3 चमचे फोडणीसाठी हे तेल घालते. तेल चांगलं तापलंय. आता याच्यामध्ये मी लसूण घालते पहिल्यांदा, नंतर कढीपत्ता टाकते, आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, थोडंसं किंचित चिमूटभर जिरं आणि पाव चमचा हिंग आणि थोडीशी पाव चमचाभर हळद. हे चांगलं तळतळलं. मोहरी फोडणी चांगली भाजली आहे. आता हा आमचा मालवणी मसाला, त्याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे तिखट, आणि कारण पुरणपोळ्या गोड आहे त्याच्यामुळे ही जरा कटाची आमची तिखट झाली की जरा छान लागणार आहे, म्हणून याच्यामध्ये 1 चमचा भरून मी हे गरम मसाला घातलाय. आता गरम मालवणी मसाला, मालवणी मसाला. आता हा जरा तेलात चांगला परतून घ्यावा. गॅस कमी करते मी आता, आणि हे काठाचं पाणी आहे हे ह्या फोडणीमध्ये ओतते. आता ह्यामध्ये मी 1 चमचा हे आमचं मालवणी वाटप, भाजकं वाटप, हे वाटप घालते. जास्त घालायचं नाही, आपला हवा पातळ ही बुडवायला पुरणपोळी बुडवण्यासाठी लागतं. हे आपण आमटी करतोय त्यामुळे जास्त घट्ट नको. हे बघा अशा प्रकारे झाली आहे पातळ. जास्त हवी ही घट्ट तर आपण जास्त वाटप घालायचं, पण मला वाटतं हे आम्हाला एवढं पातळच लागते म्हणून मी एवढी घातले. आता त्याच्यानंतर मी ह्याला कट चांगला आला की नंतर आंबटपणा थोडासा यायला पाहिजे म्हणून हे बघा चांगला उकळ आलाय आमटीला. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. पण डाळीमध्ये मीठ घातलं नव्हतं ना? नाही, तर मी ते याला चवीप्रमाणे 1.5 चमचा मीठ घालते. उकळही आले, आणखीन थोडं आपण उकळू द्यायचं, आणि याच्यामध्ये चांगली आंबट गोड चव येण्यासाठी मी 4-5 कोकमं घालते. आता चांगली उकळ आली की कोथिंबीर घातली की आपली आमटी तयार झाली आहे, कटाची आमटी. हे बघा मी हे पुरण वाटलं होतं ना, त्यातलं अगदी अर्धा चमचा मी पुरण याच्यामध्ये घालते. म्हणजे हे गोड आहे ना, मी कोकमं घातली आहेत आमटासाठी, मग याच्यामुळे आमटी घट्ट पण होईल आणि त्याला गोड, चांगला गोड स्वाद, आंबट गोड असा. आणि त्याच्यामध्ये मी ही कोथिंबीर घालते. आता आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आपण हे पीठ भिजून ठेवलं होतं ना, हे चांगलं आता एकजीव मऊ झालेलं आहे. आता ह्याच्यात मी 2 चमचे तेल घालते आणि चांगलं परत हे मळून घेते, आणि मग त्याचे लहान लहान गोळे करून आपण ह्याची पुरणपोळी बनवायची आहे. हे बघा चांगलं आता हे मऊ झालं आहे पीठ हे. आता आपण ह्याची लहानशी गोळी घेऊया पिठाची. आपल्याला कसे लहान मोठे हवे त्याप्रमाणे हे घेऊन याला हातपासून तेल लावायचं, आणि त्याच्यामध्ये पुरण भरायचं. हे व्यवस्थित तिथे बंद करून त्याची आपण आता पोळी लाटून घेऊया. चला पीठ लावून घेतलं त्याला, आणि नंतर मग पोळी लाटायची. ते गॅसवर मी तवा गरम करत ठेवलाय. तो गरम तवा होतोय तोपर्यंत आता मी इथे पोळी लाटून घेते. अलगद हाताने अगदी पोळी लाटून घ्यायची. थोडंसं याला पीठ लावायचं आहे, मैद्याचं पीठ पण लावायचं आहे. अलगद हाताने, अगदी वरच्यावर अलगद हाताने आपण ही पोळी लाटून घेऊया. कडेने चांगली जरा पातळ करून घेऊया. तवा चांगला तापलाय. आता मी तव्यावर पोळी टाकते. आणि कडेने त्याला मी आता तूप सोडणार आहे. थोडंसं कडेने
का तर लागू नये म्हणून, चिकटू नये तव्याला, म्हणून कडेने ना तूप सोडणार आहे. गॅस कमी करते जरा. एका बाजूने शिकल्या दुसऱ्या बाजूने आपण अलगद त्याला परतून घेऊया. परतल्यानंतर थोडंसं कडेने तूप सोडायचं, म्हणजे तव्याला चिकटणार नाही. बघा चांगली शेकून घ्यायची. मग ती हळूहळू कडेने दाबलं की ती हळूहळू चांगली फुगते. आता ही आपली पोळी चांगली भाजली आहे बघा, खरपूस चांगली भाजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तर ह्या साईडने पण थोडंसं तूप लावायचं. परत एकदा परतून घेऊन आपण ती ताटामध्ये काढूया. अशी वाफ जायला हवी म्हणून मी इथे कापड घातलंय टोपलीमध्ये, म्हणजे खालून त्याला घामेजणार नाही. असं पाणी येतं ना वाफेचं तसं येणार नाहीये, म्हणून आम्ही कापड घातलंय. आणि खाली ही टोपली आहे त्याच्यामध्ये घातली. असा गोळा घेऊन मध्ये आपण एक असं पारी तयार करायची त्याची खोलगट भाग, आणि त्याच्यामध्ये आपण आपला हवं तसं गोड मोठा किंवा लहान गोळा घालून त्याच्यामध्ये असं घालायचा. आणि असं साईडने असं पीठ घ्यायचं वरती. हे चांगलं वरती असं आलं पाहिजे. एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं नाही, कशाला दाबून ठेवायचं. इथेच असं व्यवस्थित असं अलगद हाताने बघा. पोटाने हे आतमधलं पुरण आहे ते चांगलं असं पसून घ्यायचं. नंतर हा पिठात असा बुडवायचा आणि नंतर घेऊन अलगद हाताने अगदी अलगद हाताने ही लाटून घ्यायची. चांगली कडेने अशी दाबून घ्यायची की आपली पोळी चांगली फुगते. परतून तूप लावायचं. आता थोडी चांगली भाजली गेली की चांगली पण लागते. काही लोक चांगली भाजत नाहीत ना, त्यामध्ये कच्चं वाटतं वरचं पीठ.